हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आज आपण येथे बनवणार आहोत फ्लॉवरपासून बनवलेला एक चमचमीत पदार्थ. मी येथे रेसिपी स्टेप बाय स्टेप मेन्शन केलेली आहे, तुम्ही ती बघून घ्याल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक यू ऑल अँड बाय बाय.